तर नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही? मजेतच असाल ना? तर आज तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन डिश बरोबर, ज्याचे नाव आहे मनाली वांगणकर मालवणी रेसिपी. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला ना अंड्याचं कालवण बनवून दाखवते. अंड्याचं कालवण ना दोन प्रकारे असतं. एक असतं उकडलेल्या अंड्यांचं आणि एक आपण आज जे दाखवणार आहोत ते फोडलेल्या अंड्याचं कालवण. तर ते फोडलेल्या अंड्याच्या कालवणामध्ये खाण्याची ना मज्जा वेगळी असते. अख्खे जे पूर्ण अंडे असतात ना, त्यापेक्षा ते फोडलेले अंडे खाण्याची ना मज्जा ना वेगळी असते. त्याच्यामुळे त्याला रंग पण येतो आणि ना दिसायला पण ते भारी वाटतं ना मम्मी. सुंदर आणि चविष्ट पण लागतं ते फोडलेले अंडे. तर काय झालं की श्रावण आता संपलेलं आहे, तर मग सुरू होता की नॉनव्हेजचा प्लॅन बनवायचा. तर मग आज बनवायचं ठरवलं की मम्मीने मग अंड्याच्या कालवण बनवायचं ठेवलेलं, फोडलेल्या अंड्याच्या कालवण. तर ते कसं बनतंय ना, तर ते आपण बघूया. त्याला लागणारे साहित्य काय आणि कशी बनवली जाते रेसिपी. तर आपण ना प्रथम साहित्य दाखवूया. आपण हे 6 अंडी घेतलेली आहे. आपण हे आता 6 माणसांचं करतोय. 2 टोमॅटो घेतले. 6 माणसाच्या 2 टाइम करतोय ना आपण. हा, म्हणजे 6 माणसांचं एका वेळेचं. आपण आता म्हणजे खाणार ते 2 टाइमच करतोय ना, असं आहे. ओके. हा, मग जर एका वेळेला कोणी करत असेल तर 6 माणसांचं एका वेळेला झालं ना. आपण ते 2 वेळा यूज करणार आहोत. ते 6 अंडी आहे. 2 मोठे कांदे घेतलेत, बारीक चिरून घेतले. ओके. कढीपत्त्याची पानं घेतली 7-8 पानं. नंतर 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले. कोथिंबीर घेतली बारीक चिरून. अद्रक एवढं म्हणजे अर्धा इंच अद्रक आणि 7-8 लसणीच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये ठेचले आहेत त्या. कारण ना पेस्ट पेक्षा ना ही ठेचून जी आपण ताजं जे करतो ना ते एकदम म्हणजे स्वादिष्ट लागतं पेस्ट पेक्षा. म्हणून मी असं करते, पेस्ट नाही ठेवत. ते पेस्ट म्हणजे कसं घाईच्या टायमाला जर आपल्याला वेळ नसेल ना तर आपण ते पेस्ट यूज करू शकतो. आता हा बघा, हा घरगुती मालवणी मी घरात बनवलेला मसाला आहे. हा मी मोठे 2.5 चमचे घेतलाय. तुम्ही तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर हे जिरा पावडर आहे. हे गरम मसाला आहे. हा गरम मसाला सुद्धा मी घरात बनवलेला आहे. ओके. त्याच्यानंतर हा धणा पावडर आहे आणि हळद आहे आणि हे मीठ आहे. हे पाणी घेतलंय सोबत आणि हे तेल घेतलंय. तर आपण सुरुवात करूया. आपण पहिलं काय करूया, गॅस पेटूया. माझ्या पोटातून भुकेचा आवाज यायला लागलाय. टाइम झालाय ना. घरात आज कशी साफसफाई करत होतो ना, म्हणून जेवणाला वेळ लागला. कालपासून आम्ही पूर्ण घर साफसफाईला घेतला, हॉल, बेडरूम, किचन. त्यामुळे आज जरा उशीर झाला जेवणाला. आता आपण हे फास्ट गॅस ठेवलाय, कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की आपण तेल टाकणार. कारण कढई गरम झाल्याशिवाय टाकायचं नाही, कारण पाणी बिनी कढईमध्ये जर असेल ना तर पटकन ते तेल टाकल्यावर अंगावर उडू शकतं. मग ती काळजी पहिली घ्यायची कढईवरती. तर आपल्याला कळतं कढई तापलेली आहे ती, कारण ना गरम असे वाफा येतात तेव्हा समजायचे कढई तापली. हे बघा, हा 1 चमचा तेल अजून टाकते मी, कारण अंड्याचं कालवण आहे ना, म्हणजे ते कसं एक चिकन सारखं मटणासारखंच असतं ना, म्हणून थोडं तेल जास्त. म्हणजे मी आता हे 3 मोठे चमचे टाकते. हे बघा, हा हे मोठे 3 चमचे मी तेल टाकले. तर मग मम्मी, मग कालवण बद्दल काय सांगशील का तू? कालवण मध्ये काय, आता मी हे कसं सुकं करते. म्हणजे कसं कमी माणसं असतील तर तुम्ही कसं सुकं, म्हणजे एकदम सुकं नाही. आवडायला लागलं. ते पाणी टाकलं, कढीपत्ता ओला जर असेल ना तर त्याच्यात पाणी टाकते. जरा काळजी घ्या, टाकायच टाका. हे मी कढीपत्ता टाकलाय, कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. आता मी हे अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे ना ते टाकले आणि ते आता मी थोडंसं फ्राय करून घेते. आता गॅस थोडा बारीक करा, कारण ना मग ते घाईमध्ये गरम व्हायला. मग करपलं तर मग काय एवढं मजा नाही ना. आणि ना आता बघा, मी बारीक चिरलेला कांदा टाकते. एकदम बारीक चिरून घ्यायचा कांदा, कारण मग ना आपण कसं माहितीये, आता मी ह्याला ना वाटण नाही केलंय. मला ना एक साहित्य तुम्हाला दाखवायचं राहिलंय. सुकं खोबरं मी यूज करणार आहे, तर मी ते खोबरं नाही तुम्हाला दाखवलंय. तर हे बघा, हे मी सुकं खोबरं असतं ना ते मी भाजून, सुकं खोबरं मी किसलं
त्याच्यानंतर मी भाजल्यानंतर मी मिक्सरला लावलं आणि पाणी नाही टाकलंय, नुसतं लावलं तर हे बघा हे असं झालंय. हे फ्रीजमध्ये ठेवलं ना तर 15 दिवस जातात. तुमच्याजवळ जर फ्रीज नसेल ना तर तुम्ही फक्त ह्याच्यात वाटते वेळी ना थोडं मीठ टाका, म्हणजे ते बाहेर ठेवणार ना, खराब नाही होणार. मी मीठ नाही टाकलं कारण ते फ्रीजमध्ये राहतं ना. मग 15 दिवस महिनाभर वापरू शकता. पण मी कसं 8 दिवसातच तयार करून ठेवते. 8 दिवसांनी मग परत मी फ्रेश तयार करते, कारण काय मी घरीच असते ना. सर्व्हिसवाले जाणार असेल तर ते तुम्ही राहू शकता 15 दिवस 20 दिवस, ते खराब नाही होत. फक्त पाण्याचा वापर नाही करायचा. तुम्ही किसलास ना की भाजायचं आणि मग मिक्सरला लावायचं. मग असं जाडसर बारीक तुम्हाला पाहिजे तसं ठेवू शकता. आणि घाईच्या टायमाला ना वाटण करायची गरज नाही. हा बारीक कांदा चिरून घ्यायचा. कांदा पूर्ण चांगला भाजला ना, असं लालसर झाला ना, हा आता जास्त वेळ भाजायला द्यायचा. थोडा मी गॅस मोठा करते कारण भाजायला पाहिजे ना म्हणून. माझा लालसर भाजीपर्यंत तू हे करशील ना? हा जास्त लालसर भाजायचा आपल्याला. एकदम असं लालसर झालं ना, पूर्ण शिजत आलं ना, मग टोमॅटो टाकायचं, कारण आपण बिन वाटणाचं जेवण करतोय. आणि हे ना एकदम किती माहितीये, 10 मिनिटं 10 मिनिटं पण नाही लागत. 8 मिनिटात हे अंड्याचं कालवण तयार होतं. हा आणि ना जाम चविष्ट लागतं फोडलेलं. आता एकच माहिती, मी बिन वाटण्याशिवाय दाखवते. फक्त मी सुकं खोबरं बारीक करून ठेवलेलं होतं. आणि ते ना कधी समजा तुमच्याजवळ लाईट वगैरे जर नसेल, गेलेली असेल, तर हे जे खोबरं तयार केलंय ना त्याचा उपयोग पडतो. फक्त आपल्याला काय करायचं नंतर, कांदा यूज करायचा, टोमॅटो यूज करायचा. आणि मग मम्मी फोडणीचं चांगलं आहे की असं विदाउट फोडणीचं? कारण अंड्याचं कालवण हे फोडणीचंच असतं ना, बिन फोडणीचं नसतं. ते मसाल्याचे जे पदार्थ आहेत ना, मसाला वाटण यूज करतो आपण, ते सर्व फोडणीचंच करतो. अच्छा. आणि फोडणीशिवाय जेवण मला चवच नाही येणार ना. बिगर फोडणीचं असं कुठंच नाही. प्रत्येक जेवणाला फोडणी लागते. ते मी अंडी ना धुवून ठेवले, धुवून यूज करायची, कारण ते कशी आपण बाहेरून आणतो ना, मग ती हे खराब. आपल्याला काय जेवण करताना थोडी काळजी घ्यायला लागते. तसं किचन मध्ये काय बायकांना काय सांगायची गरज नाही, ते पूर्णपणे काळजी करून. गॅस फास्ट का ठेवला मी, कंटिन्यू असं चमचेने रळत राहिले ना, म्हणून फास्ट ठेवलाय. तुम्हाला जर वेळ असेल तर बारीक गॅसवर ठेवून दुसरं काहीतरी हातामध्ये काम करू शकता ओट्याजवळ, मग तो चांगला शिजला जातो. मम्मी तू चपात्या बनवल्या की भात बनवले आज? आज मी ना भात बनवला. आज आपण 2 दिवस ना घराची झाडलोट साफसफाई करतोय, तर त्याच्यामुळे आज आपलं शॉर्टकट आहे अंड्याचं कालवण आणि भात. उशीर झालाय ना जेवणाला, अंड्याचा रसा भातावर खाण्यामध्ये ना जाम भारी लागतो. हा उशीर झालाय ना जेवणाला, म्हणून आपण आता हे शॉर्टकट करतोय. भात झालेला आहे आणि आता आम्ही हे झालं की आपण जेवायला बसू. तर झाले ना मम्मी आपले? नाही, अजून थोडं एकदम शिजायला पाहिजे लालसर. आता आपण काय करू माहितीये, मीठ थोडंसं टाकलं ना मग कांदा तो लवकर शिजेल. पहिले थोडंसं चिमूटभर टाकायचं कांदा शिजण्यासाठी, एवढंसं टाकायचं. आणि नंतर आपल्याला आता हे सर्व तयार झालं ना की नंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा ह्याला लालसर रंग चढलेला आहे. असा ना कांदा हा लालसर तेलामध्ये शिजून घ्यायचा. आता नाही जास्त गॅस फास्ट करायचा. हे बघा आता मी टोमॅटो टाकते चिरलेला. आता हा टोमॅटो टाकलाय ना, तर 1-2 मिनिटं ना हा असा बारीक गॅसवरती शिजायला द्यायचा. 2 मिनिटांनंतर आपल्याला याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. ते आपण भाजून मिक्सरला लावून बारीक करून ठेवलेलं होतं ना, ते मी हे 2 मिनिटांनंतर टाकणार आहे. मग आपण गरम मसाले यूज करणार त्याच्यामध्ये. तर 2 मिनिट लागेल, तोपर्यंत आपण मम्मीशी जरा चर्चा करूया. तर मग मम्मी तुझ्याबद्दल सांग, तू म्हणजे शाळेत वेळेत कुठे होती, गावची कोणतं? मी शाळेत म्हणजे मी ना कोकणातली आहे. माझे आई वडील कसे शेतकरी होते ना, गावचेच होते. आणि आम्ही 5 बहिणी आहोत आणि आम्हाला भाऊ नाही. आणि मम्मी त्यामधली सगळ्यात छोटी आहे. माझा लास्ट नंबर आहे. तर कोकणात म्हणजे कसं, म्हणजे मी शाळा माझी 10वी पर्यंत गावालाच झाली. माझं गाव आहे निरोमला आचरेकरवाडी म्हणून माझं तिकडे माझं माहेर आहे नारिंगरेकर.
आता काय माझे आई वडील नाहीत, माझे काकांचे मुलगे आहेत, म्हणजे भाऊ तुला भाऊ आहेत माझे गावाला वगैरे, मुंबईत पण राहतात, इथे पण आहेत, म्हणजे इथे मुंबईमध्ये पण आहेत आणि गावी पण राहतात. तर 8वी ते 10वी माझी ह्याला झाली, सांडवे हायस्कूल सांडव्यामध्ये झाली. तर मम्मीच्या मैत्रिणी पण बघत असेल व्हिडिओ, असेल तर कोणी बघत असेल तर कमेंट करून सांगा नाव काय आहे त्यांचं ते. हा, तर मग शाळा माझी 10वी पर्यंत सांडवे हायस्कूलला झाली. नंतर मग काय आमची परिस्थिती नसल्यामुळे पुढे शिक्षण घेण्याची, शेती करायला, माझी बहिणी सुद्धा मग मुंबईत राहायचे ना, जॉब वगैरे करायच्या, आणि काही जणांची लग्न पण झाली होती. मग आई वडिलांजवळ कोण नव्हतं ना, मग आईने मला 10वी नंतर शाळा सोडायला लावली. पण शाळा सोडल्यानंतर कसं, शेती करून तर आपलं काही लाईफ घडणार नाही ना. मग नंतर माझ्या मैत्रिणीने मला जॉबला लावलं हॉस्पिटलमध्ये, कणकवलीमध्ये नागवेकर हॉस्पिटलमध्ये मी नर्स होती. 8 वर्ष तिथे मी नोकरी केली. आणि मी डॉक्टर नागवेकर मॅडम, सर यांना मी खूप मिस करते. जर तुम्ही ऐकत असाल ना तर खूप मी मिस करते, मला तुमची खूप आठवण येते. तर अशा प्रकारे मी ना 8 वर्ष नोकरी केली तिथे नर्सिंगची. आणि नंतर मिस्टर कसे मुंबईचे होते ना, मग ते बघायला आले, मग माझं लग्न ठरलं, मग मी कायमची मुंबईचीच झाली. मग जास्त गावी जायचा प्रश्न नाही आला, कारण नंतर मुलं झाली, मुलांचं शिक्षण वगैरे असं, नंतर मग आता नाही आलं गावाला. तर आपलं झाले आहे ना 2 मिनिटं मम्मी. मग आता काय पाणी टाकणार आहे? हे बघा, नाही पाणी आता नाही, आता हे ना, हे बघा टोमॅटो पूर्ण याच्यात कांद्यामध्ये शिजलाय पूर्ण. आता आपण तुम्हाला दाखवलेलं ना हे सुकं खोबरं बारीक केलेलं, ते ह्याच्यात टाकते. आता हे तेलामध्ये पूर्ण विरघळणार. ह्याच्यात मी जास्त खोबरं का टाकलंय, आपल्याला रस्सा भाजी पाहिजे ना अंड्याची, म्हणून जास्त टाकलंय. कमी हवं असेल तर कमी, पण मग मी आता 1 वाटी सुकं खोबरं यूज केलं याच्यामध्ये. ते आता हे ना जरा थोडं वितळणार, ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते कसं घट्ट होतं ना ते. तर आता हे तेलात कढईत टाकल्यावरती ते गरम होणार, वितळलं की नंतर हे मसाले टाकायचे. तोपर्यंत मी ना थोडं अंड्यामध्ये आपण थंड नका पाणी टाकूया कालवणमध्ये, गरम टाकूया, म्हणजे लवकर पण होईल आणि शिजायला हलकं होईल ते. आता काय पाणी तर गरम मी ना करायचं? एका टोपामध्ये मी तिकडे पाणी ठेवते हे तापव गरम करायला. तर किती पाणी घेते? पाणी आता कसं माहितीये, मी तर आता 1 ग्लास टाकते, पण तुम्हाला जसा रसा पाहिजे असेल ना, जेवढं प्रमाण जास्त हवं असेल किंवा कमी असेल ना, तुम्ही यूज करू शकता. तर मी कसं एकदम पातळ पण नाही करणार आहोत, असं मीडियम ठेवणार. ते तुमच्यावर आहे, तुम्हाला कसं पाहिजे तसं. तर बघा मंडळी, त्यांना काय आलं की ना, हे व्हेजचं नॉनव्हेजचा तर प्लॅन होता, पण ना आता आमचं ना ॲक्च्युली ना गोड खायचं पण प्लॅन आहे. तसं गोड जाम आम्हाला आवडतं, तर मम्मीने पप्पांना डायबिटीज असते तरी, तर मम्मी ना दुधी हलवा सगळ्यात जाम भात बनवते, आणि आम्हाला ना तो खूप आवडतो. तर मम्मी मग आता कधी बनवणार आहे? नाही, आता कुठचा तरी सण आलाय ना असं की बनवू आपण, 8-10 दिवसांनी बनवू आपण. सबस्क्रायबरला दाखवायला कधी पण बनवू ना, दाखवू ना त्यांना सांग कमेंट करायला की म्हणजे तुम्हाला पण जर दुधी हलवा आता आवडत असेल आणि तुम्हाला रेसिपी जाणून घ्यायची असेल, कशी करायची असेल, तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही मग दुधी हलवा बनवून दाखवू तुम्हाला. हे बघा, हे सर्व गरम मसाला झालं. हे बघा, हे आता सर्व गरम मसाले घेतलेले ना, गरम मसाला सर्व ते मी आता याच्यामध्ये टाकते. हे करपवायचे नाही. आता काय करायचं माहितीये, थोडंसं ना एकदम थोडंसं 1 चमचा, हे बघा, हा 1 चमचा ना पाणी टाकायचं, कारण का माहितीये, हे मसाले करपू नये म्हणून. म्हणजे ढवळताना करपू नये. हा, ढवळताना सुकलंय ना ते एकदम, म्हणून हे ना असं थोडं 1 चमचा, हा एवढा 1 चमचा टाकायचं पाणी, म्हणजे मस्तपैकी अशी ग्रेव्ही झाली लाल, म्हणजे ती कशी ग्रेव्ही एकदम मॅश होते ना एकत्र. नाही तर सुके मसाले एकदम ते करपट चव बदलणार ना, मग ते अजून सुकं वाटतंय ना, मग अजून मी 1 चमचा टाकते. गरम पाणी घेतलं तर कसं लवकर होईल जरा. हे थोडंसं ना असं थोडंसं पातळ काय, म्हणजे आतलं हे तेल शिजेल आणि ना ही तेलाची कढई येईल, आता तेल सुटेल त्याला.
ग्रेव्हीला ना तेल सुटेल म्हणून थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. नंतर टाकायचं आपल्याला. ही ग्रेव्ही पूर्ण झाली ना मग टाकायचं. ते पण पाणी डिपेंड आहे की तुम्ही किती जणांसाठी किंवा कसं प्रमाण जास्त बनवतात की नाही त्यावर. ग्रेव्ही झाली आपली. हे बघा, हा मी ना हे ग्रेव्ही तयार करते ना, गॅस बारीक ठेवायचा नाही तर करपेल ते. आता मी ना आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आहे ना, मी गरम करायला ठेवलेलं, तर ते मी आता ह्याच्यामध्ये टाकते. म्हणजे ते कसं रस्सा तयार होईल. बघा आपण तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना, जास्त पाहिजे पातळ पाहिजे तसं तुम्ही हे प्रमाण वापरा. आता आपल्याला पातळ वाटतंय ना, आता अंड फोडून टाकलं ना की घट्ट होणार ते. आणि ते कसं जरा वाफवून पण जरा हे होईल, आटेल जरा. आता मी थोडा गॅस मोठा करते कारण उकळी यायला पाहिजे ना. उकळी आली की मग थोडं मीडियम वर गॅस ठेवा. आणि आता ना मी चवीनुसार मीठ पण टाकते. मीठ महत्वाचं आहे ना, जे प्रत्येक जेवणामध्ये. हा 1 चमचा टाकते. तुम्ही चवीनुसार टाका मीठ, जास्त टाकू नका. खारट झालं तर मग काय. आता ह्याला ना चांगली उकळी येऊ द्या. अंड आधी नाही फोडून टाकायचंय. आता ह्या असं उकळी येऊन रटमटायला लागलं ना मग अंड टाकायचंय. हे आता आपण काय करूया माहितीये, ही उकळी येण्यासाठी ना, रटमटण्यासाठी 1-2 मिनिटं शिजायला देऊया. आपण सर्व मसाले टाकले आहेत ना, सर्व खोबरं बिबरं, तर 1-2 मिनिटं शिजू देते. तर मंडळी काय असतं की भरपूर जण अंड्याचा कालवट करताना ना अंड अख्खं टाकून देतात, पण मोस्टली ना तुम्ही काय करा, अंडा बॉईल करून टाकतात ना मम्मी? बॉईल करून टाकतात. आपण बॉईल नाही केलं, आता आपण फोडून टाकतो. आम्ही फोडलेल्या अंड्याचं करणार. तर तुम्ही कधी फोडलेल्या अंड्याचं खाल्लं नसेल ना, तर फोडलेल्या अंड्याचं खाऊन एकदा बघा, जाम टेस्टी लागतं. बॉईल टाकण्यापेक्षा ना फोडलेलं सगळं जाम भारी लागतं. तसं तुम्हाला आता बनल्यावर तुम्हाला ती ग्रेव्ही दिसेल ना त्याच्यामध्ये मिक्स झालेली, तेव्हा तुम्हाला आयडिया येईल. आपण हे ना एक मीडियम गॅस वरती, आता नाही पाहिजे, आता उकळी आली आहे ना, आता फास्ट ठेवायचं नाही, आता मीडियम थोडं बाळ ठेवायचा आणि आता चांगलं शिजायला द्यायचं आणि नंतर आपल्याला अंड फोडायचं. 1-2 मिनिटं आपण असं ठेवूया शिजायला. तर 2 मिनिटं झाली आहे, रटमटायला पण चांगलं लागलंय. तर आता अंड फोडून टाकणार आहे. आता हे रटमट आहे ना, आपण थोडं ना अंड फोडून टाकते वेळी आपण काय करूया, थोडं गॅस बारीक करूया. बारीक केलंय गॅस मी. आता मी अंड ना मी असं फोडते हा, म्हणजे असे त्याचे 2 भाग होतात आणि असं टाकता येतं, म्हणजे त्याची कवची वगैरे बाहेर पडत नाही. आता 6 अंड्याचं करतोय ना असं ना, म्हणजे एकत्रच नाही टाकायची, अशी गोल गोल वेगवेगळ्या याच्यावर टाकायचे, नाही तर ते एकत्र राहिले ना की ते कसे जॉईंट होतील. हा, चिकटणार ते एकमेकांना. गोल गोल असे अंतर ठेवून टाकायचे फोडून. अंड्याचं कालवण ना मुलाला आणि मला खूप आवडतं. असं जेवायला मजा येते. महिन्यातून 3 किंवा 4 वेळा असतंच ना आपल्या घरी. आता आपलं कसं श्रावण होता ना, म्हणून आपण महिनाभर काही खाल्लं नव्हतं. आजच अंड्याची सुरुवात, नॉनव्हेजने सुरुवात केली. गणपती पण होते ना, ते कसं बरं नाही वाटत ना गणपतीमध्ये खायला. तर हे शेवटचं अंड आहे ना, आता फोडते. आता आपण काय करायचं माहितीये, बारीक गॅस करून ना थोडा वेळ आपण त्याला झाकण ठेवायचं वरती. का माहितीये, ते आतमध्ये अंड ना कच्चं राहू नये वरून म्हणून. मग ते झाकण ठेवलं ना की आतल्या ते शिजतं. तर करताना ना नाही काळजी घ्या, म्हणजे तुम्ही अंड टाकल्यावर तुम्ही चमच्याने ढवळू नका, नाहीतर ते बरोबर होणार नाही. तर आता किती मिनिटांसाठी मम्मी ठेवून द्यायचे? चालू राहू दे व्हिडिओ. 2 मिनिटं. मग झाकण ठेवणार आहे ना त्याच्यावर? हा टोप झालाय ना मम्मी काम याचं? हे बघा, आता मी हे अंड फोडून टाकलंय ना, हे बिलकुल चमचा ढवळायचं नाही आता एवढ्यात. आता हे काय करायचं म्हणजे 2-3 मिनिटासाठी नाही, असं ना झाकण ठेवायचं असं, म्हणजे ते कसं वाफेने ना आतल्या शिजेल ते.
आपण ना 1-2 मिनिटासाठी ठेवलेलं होतं ना, तर आता आपण बघू झालंय काय. हे बघा, हा असा कलर येतोय बरोबर. वास तर जाम भारी सुटलेला आहे आणि खरं. कलर येतोय. तर आपण काय माहितीये, हलकं असं ढवळायचं, एकदम नाही मोडायचं ठेवायचं, मग ते तुटेल अंड. असं हलकं म्हणजे तळायला लागतं ना चिकट, म्हणून हलकं असं चमच्याने असं हे करायचं. तर मंडळी हलका असं. एकदम आरामशीर करा, जोरात हे करू नका. असं आणि साईडने करा, गोल फिरवू नका. थोडस मी मीडियम करते गॅस. आणि आता आपण नाही कोथिंबीर वरून घालणार आहोत. आपलं हे आता कालवण ना तयार होत आलंय. आपण आता कोथिंबीर वगैरे टाकली आहे ना, म्हणून 1-1.5 मिनिटासाठी आपण ठेवूया ते. तर तुम्ही बघू शकतात का सुंदर असा रंग आणि आलेला आहे. आता झालं ना की तुम्हाला असं दाखवतो नीट. तर मंडळी अशा प्रकारे आपलं अंड्याच्या कालवण बनून झालेलं आहे. तर फोडलेलं अंड्याच्या कालवण आहे ते तर बनून झालेलं आहे. तुम्ही रेसिपी बघितलीच असाल, तर तुम्हाला कसा आवडला व्हिडिओ तो आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही याच्यामध्ये काय नवीन चेंजेस काय करता तर तेही आमच्या सबस्क्रायबरना करून द्या. तर आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे बेल आयकॉन वरती क्लिक करा, म्हणजे आमचा कोणताही व्हिडिओ आला की तो तुम्हाला सगळ्यात पहिले व्हिडिओ भेटला जाईल. तर भेटूया आपण वापस एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन डिश आहे. तोपर्यंत तुम्ही मजेत राहा. चला जेवायला या.